मराठी राजभाषा आंदोलनाच्या वांगड्यांनी आंदोलन तिसऱ्या पांवड्यार व्हेला। पेडणे भगवतीच्या देवळांत वचून आंदोलकांनी मराठी राजभाषा जावची म्हूण गाराणें घालें। आंदोलकांनी आता घराघरांनी लोकांकडे वचून मराठीचेर जाल्ल्या अन्याया आड पत्रकां वांटून जागृताय करपाचें थारलां। मराठी राजभाषा केली ना जाल्यार सत्ताधारी पक्षाक ताचे राजकीय परिणाम भोगचे पडटले म्हणून गोरा ढवळीकार उलयलो। मराठी राजभाषा मराठीचा जे आंदोलन मराठी राजभाषा समितीतर्फे सुरू झालेलं आहे त्याचा तिसरा टप्पा असा आहे की प्रत्येक गावात जायचं, गावातल्या प्रत्येक घरापर्यंत हा मराठी राजभाषेचा संदेश पोचवायचा। त्याकरता आम्ही पत्रकं छापलेली आहेत आणि आमचे कार्यकर्ते सगळ्या घरोन घर जातील, प्रत्येक घरामध्ये, ऑफिसामध्ये, दुकानामध्ये जिथं जिथं माणसं भेटतील तिथं तिथं त्यांना भेटून हा संदेश पत्रकाद्वारे त्यांच्याकडे जाईल। मग एप्रिलमध्ये जे अधिवेशन व्हायचं आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये हा ठराव या सरकारनं आणलाच पाहिजे असा आमचा आग्रह आहे। मागच्या अधिवेशनात तो येऊ शकला नाही, परंतु आता आम्ही थांबणार नाही आहोत, लोकांची थांबायची तयारी नाही। आता हा निर्णायक क्षण आहे आणि हा निर्णायक क्षणी हे सरकारनं करायलाच पाहिजे, मराठी राजभाषा केलीच पाहिजे असा आमचा आग्रह आहे। नाहीतर मग परिणाम जे काय होतील ते त्यांना भोगावे लागतील। फक्त भारतातच लोक आरक्षणाचा फायदो घेवंक स्वताक मागास म्हणून फुडें सरतात। गोंयचो ॲडव्होकेट जनरल आत्माराम नाडकर्णी उलयलो। 2 दिसांचे अखिल भारतीय सारस्वत संमेलनाच्या निमण्या चर्चा सत्रात तो उलयतालो। सारस्वत समाज अल्पसंख्याक आशिल्ल्यान तांकांय आरक्षण जाय काय म्हणून प्रश्न आयिल्लो। एजी म्हणटा रिझर्वेशन आसचेच न्हय हें ताचें वैयक्तीक मत, पूण बाकीचो समाज मागता म्हूण सारस्वतांनी मागचें न्हय। Let me ask the audience, is this the question from you? No, we don't want. We don't want reservation. Who says yes? Who says no? No reservation. No reservation. It is not necessarily a question from the audience. Anyway, but it's a question. It's a question to the chance. We definitely would be a minority insofar as the cultural minority as it is. But so far as reservations are concerned, personally speaking for myself, I'm completely against it. India is the only country where people fight to be called as backward and seek reservations. Saraswat should not stoop down to that level and ask for it. गांवां परस शारांनी मतदान कमी जाता। लोक मतदान करूंक सारके फुडें सरनात, मात उपरांत सरकाराच्या नांवान बोवाळ मारतात अशें गोंयचो वेंचणूक आयुक्त उलयलो। पणजे महापालिका वेंचणुकेंत 99.9% मतदान करून पणजेकारांनी जागतीक विक्रम करचो म्हणून मुदस्सीर उलयलो। राष्ट्रीय मतदार दिसा निमतान पणजे जाल्ले कार्यावळीत तो उलयतालो। We in towns who call ourselves very high-fi sit in our drawing room, criticize the government most. But when it comes to voting, we don't get out. It's a shame. It's a shame for all of us. See, the polling booths in the major towns are empty after 11 o'clock because nobody is coming to vote. Now CCP elections are coming. I would request all of you, number of voters is hardly any, 23,000 voters. I would request, let us show the country and make it to Guinness Book of Record by voting 99.9%. इतल्याने खबरांचित्रांत सोंपता। पळयत रावात प्रुडंट। नमस्कार।